आतापर्यंत खाल्लेलं सर्व जेवण मी रिकमेंड करतो, बरोबर ना? येऊन तुम्ही खाऊ शकता, एकदम मस्त आहे. चला, काय फिश चिकन मटन काय खाणार? इथे बसा तेपर्यंत. कसं वाटतंय? वरती बघितलं किती वरती आहे बघा. मॅडमला तर मॅडम या रेस्टॉरंटचं किंवा हॉटेलचं नाव काय? हे काय काय आता हे काय? सर्वांना नमस्ते. चला आता बाहेर आपण एक्सप्रेशन्स बघूया. आज मी कसा दिसतोय बघा. चला रेडी? चला रेडी? रेडी. आमचा जावी बाबू हँडसम दिसतोय. कुठे चालला तुम्ही? जहाँ आप लेके जाएंगे वहाँ हम जाएंगे. चला मजा. रेडी? रेडी. येस. चला आम्ही 5 जण रेडी आहे. आता 5 जण कोण? मी, भाई, दिल्ला नाही नेते, मम्मी, काजल आणि अम्मा. चलो रेडी? गाडी पण एकदम चकाचक पुसलेली आहे बघा मी. आणि बुब्बू येतेस तू? नाही? चला तुम्ही सायकलवरून जातो. हां तुम्ही दोघं याच्यावरून या. तुमची ही लाल गाडी आणि आमची ती लाल गाडी. मॅचिंग ना? कोण पुढे जातं पहिल्या बघायचं. येस. मम्मीचे पण नवीन कपडे आहेत, आईचे पण नवीन दिसतात आहेत कपडे. हँडल हलते तुमचं? मग तुम्ही पाठच्या पाठीदारावर वाटतं गाडी. काजलचं पण नवीन ड्रेस आहे वाटतं हा. अरे वा. हा मासा नाही, मला चष्मा घातल्याशिवाय असं फील येत नाही एकदम व्यवस्थित. आता इथे राहा. कसं वाटतं बघा? मस्त टकाटक. मस्त ना. जागा पण आमची तशी टकाटक आहे ना, म्हणून आम्ही जातो तिकडे. कुणालाच माहिती नाही आम्ही कुठे जातोय. तुम्हाला माहिती आहे? कॅमेरामॅनला पण माहिती नाही आहे, इव्हन बाईला पण माहिती नाही की आम्ही कुठे जातोय, आणि तुम्हाला पण माहिती नाही आम्ही कुठे जातोय. ठीक आहे. चला गाडी बिडी एकदम मस्त बघा कशी आतून बाहेरून एकदम लाल लाल केली आहे. 3 तास मी गाडीतच लावले आज. बरोबर आहे. चला जाऊया. मम्मी आज आल्यापासून आत्ताच आली आहे ना फिरायला एवढ्या दिवसानंतर. पाण्याची बॉटल्स घेतले, आपापले चष्मे घेतले. काजलची कुठे गेला काय चष्मा? नको आज नको. चला गणपती बाप्पा. कुठे जातोय त्याचा पत्ता नाही आहे. आता ड्रायव्हर मला जायचं आहे. तिकडे घेऊन चाललाय का? कुठे? गणपती बाप्पा. हे आपलं फोर्ट आहे तो नाही. आप त्याच्या इथे ते नाश्त्याचं आहे ते जो हमने नहीं देखा है. तू गेल्या वेळी बोललेला ना तिकडे जायचं. चला आता आपला 8 किलोमीटर झालेत. ओके. तर काजल डोळे बंद कर. जेवपर्यंत आता मी बोलत नाही, कमीत कमी तुम्हाला 3-4 मिनिटं 5 मिनिटं डोळे बंद ठेवायचे आहेत. काजल डोळे बंद कर. सरप्राईज आहे ना. आई डोळे बंद करा. मम्मी, भाई तुम्ही पण डोळे बंद करा. डोळे बंद करा. डोळे बारीक करून नाही बघायचं. हा तुम्ही एवढ्या जवळ नाही, तुम्हाला रस्ता समजला नाही पाहिजे ना, म्हणून तुमचे डोळे आताच बंद केले. हात ठेव. हा तू डोळ्यावर हात ठेव. मग पण चिटिंग केली की तुझंच मजा जाणार आहे. ज्यांनी बघितलं त्याची मजा गेली. ज्यांनी माझ्या बोलण्यावर डोळे उघडले तर तो भरपूर खुश होणार. कारण वाघ कसा डायरेक्ट समोर आला की कशी भीती वाटते, तसा कॉन्सेप्ट आहे इकडे ते. चला बघा, असा कोणतरी फॅमिली म्हणजे पाहिजे जो सरप्राईज देत राहील, तर कसं एक्साइटमेंट राहते, फॅमिली खुश राहते, थोडंसं एन्जॉयमेंट होतो. नाही तर काय आपलं चालले ना गाडी डिमांडच्या रस्त्याला. नाही तर काय आपलं पापलेट तला आणि हे तला आणि ते तला. आया घरीच घेऊन चाललाय की काय? काय तू बघायचं नाही का? मला टर्न समजतं इकडे. 3 मिनिटातले 2 मिनिटच राहिलेले आहे. डोळे बंद करा फक्त. काळू खाली आलो काय? आता मला निळा प्रकाश आला. हे काळूच आकाश दिसतोय. आकाश कुठे दिसतोय? मला निळा प्रकाश, नीला प्रकाश. आता उजेड आला. आता तुम्हाला डोळे, आता बघा सर्वांना डोळे बंद करायला नाही. अजून मी बोललोय का? बघा किती किलोमीटर झाले माहितीये का? 10 किलोमीटर आपण घराच्या बाहेर आलेलो. 10 किलोमीटर. आणि सर्वांचेच डोळे बंद ठेवलेले आहेत. ज्यांना ओव्हरटेक करायचं त्यांनी ओव्हरटेक करा.
ना आता 1 मिनिट राहिलं फक्त 1 मिनिट. बापरे, कुठे आणलं काय माहिती. मला एक सांगा काजल, तुला भूक लागली आहे? लागली आहे. अम्मा भूक लागली आहे? नो नाही. मम्मी भूक लागली आहे? नाही. भाई भूक लागली आहे? हा, मला भूक लागली आहे. येस. तर ज्यांनी ज्यांनी नाही बोललं त्यांना खायला देणार नाही. चालेल चालेल. आता फक्त 60 सेकंड. 60 टाइम झाल्यावर आम्ही खाऊ. 59 देणार ना, असं कसं? 40 नाही 58. आपण तर शहरात पण नाही आलो, कारण की जराही मला गाडीचे आवाज येत नाही. आपण आतल्या आतच आहे कुठे. तुला गाडीत आवाज येणार का? आपले विंडोज क्लोज आहेत. 50, 49, 48. बघा, त्यांना दाखवत नाही पण मी तुम्हा सर्वांना दाखवू शकतो ना की आपण कुठे एंटर करणार आहे येणाऱ्या 50 सेकंड्स मध्ये. आपण जेवायला आली का कुठे? नाही जेवायला नाही. इथे कीर्तन भजन आहे. आपल्याला ढोलकी वाजवायला येणार आहे. पाऊसला आलोय. नाही पाऊस. मी बोलल्याशिवाय तुम्ही कोणीच उघडला नाही पाहिजे. नाही आम्ही बंदच आहे. पण एक मी गेस करते. तुझ्या बोला कीर्तन भजन तेव्हा म्हटलं आता टर्न मारली. खाना खाने के लिए सावन पैलेस में लाया क्या? थँक्यू. ओंकार, सावन पैलेस में लाया तू? नाही कोणता बी पॅलेस राहिला तो. ओंकार बस यार, आता नाही बस झालं ओंकार. चला उघडा दोय. चला उतरा बाहेर. मैंने बोला ना. हे ना सावन पॅलेस. ओंकार खूप कॉस्टली. ओंकार चला आता एक दिवस कॉस्टली बघायला काय. चला काय मी गाडीत बसते. नको बघूया आतमध्ये. मी बोलते कॉस्टली. फक्त बघायचंय ओंकार. या सर्वांना जेवायचं पण या. ए नाही ओंकार, आता कुठे एवढ्या लोक जेवणार? भूक नाही आहे एवढ्यात. चला किती वेळ आपण इकडून पास झालो पण आतमध्ये आलेलो नाही ना. चला आपण फक्त बघणार आहोत, बाकी काय नाही. चला बघूया. बघूया. भूक लागली की खाऊया. मस्त आहे ना मोठा रेस्टॉरंट. कुठे आपलं फोटो काढला चालेल ना? फॅमिलीचा फोटो काढला चालेल ना? वरती जाऊ? नाही. ओके ठीक आहे. थँक्यू. ये आवडला? वाटलं नव्हतं ना. रेस्टॉरंट चालू आहे. फोटो काढू शकतो. फोटो चला. काय फिश, चिकन, मटन काय खाणार? इथे बसा तेपर्यंत. कसं वाटतंय? वरती बघितलं किती वरती आहे बघा. मला गरगरायला झालं एवढं हे. पण आहे की नाही जागा चांगली? वेगळ्या ठिकाणी आणलं की नाही? या बसा तोपर्यंत या. रत्नागिरीत असं असेल असं वाटलं नव्हतं. खूप छान. मस्त ना. बघा मावती होते बघा किती मस्त आहे. बघूया या पॅलेसमध्ये कोण आपल्याला ओळखतं की नाही. कुठेतरी सबस्क्रायबर असतीलच ना. चला. नाही लागली बुक तुला? हे बघा सर्व एंट्रन्स. तिकडे लॉबी आहे, कॉन्फरन्स रूम, काय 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 सर्व. या चला या. तुम्ही नाही खाल्लं तरी मी तरी खाणार आहे, कारण मला व्ह्युअर्सला दाखवायचं आहे, मला पण खायचं आहे. काय लिहिलं आहे? द रेस्टॉरंट. या आप भी क्या याद रखोगे. चलो चला. भाईला पण तेवढीच मजा. हा भाई फोटो काढलेला चालेल ना आमचा? चालेल ना आमच्यासाठी? कुठे स्पेस? हो चालेल ना आम्हाला. जेवण आम्हाला भेटल्याशी म्हटलं कुठे बसवा. बस या भाई बस. आमच्या
मस्त आहे ना रेस्टॉरंट एकदम. इथे बस ये मग. आता समजलं पोट कमी करायचं. तुम्ही बसा माहिती बस का मम्मीच्या बाजूला बस नाही तिथे बस. वा सर्विंग अशी झाली पाहिजे. काय वेगळं वाटलं की नाही? वाटलं की नाही आता बाहेर बाहेर आल्यासारखं का नाही? मस्त. का तुम्ही शांत का झाले? नाही बघूनच तू आम्हाला डोळे बंद करून आणलंस ना. मग ते डोळे उघडला जास्तच लाईट आली वाटतं. गरगरलं काय? चला ऑर्डर घेऊया. आता व्हेज स्टार्टरमध्ये सर्वात बेस्ट काय? मंचुरियन वगैरे चालेल का? व्हेज मंचुरियन ड्राय पण आम्हाला सर्व चालेल पण एक कोणतं तरी बेस्ट सांग. व्हेज मंचुरियन असं क्रिस्पी काय आहे? व्हेज मंचुरियन ड्राय व्हेज मंचुरियन ड्राय एक. चिकन स्टार्टरमध्ये सर्वात बेस्ट काय? चिकन बिर्याणी दम आहे का नॉर्मल आहे ना? चिकन टिक्का मसाला एक. हा बोनलेस पाहिजे. आणि रोटी आहेत ना सर्व. मॅडमला तर मॅडम या रेस्टॉरंटचं किंवा हॉटेलचं नाव काय आहे? हॉटेल सावंत पॅलेस. हॉटेल सावंत पॅलेस. कुठे आलं आहे? TRP. TIP रोड रत्नागिरीला. ओके थँक्यू. थँक्यू. येस. तुला काय ऑर्डर आहे? पहिला आम्ही नॉनव्हेज स्टार्टर मागवलं आहे आपल्या दोघांसाठी तिघांसाठी. व्हेज स्टार्टर ह्या दोघांसाठी बरोबर. मग आपण पराठा रोटी मागवलेत आपल्यासाठी नॉनव्हेज खायला भाजी आणि त्यांना व्हेज मागवलं आहे. सर्व मागवलं आहे. रेडी आहे ना खायला? तू काय बोलली फक्त हेच करून जाणार? एक कर ना मग. हे व्हेज आहे ना मी यांना इकडे. हां भाई तुम्ही इथे या मम्मी तू तिथे जा. बरोबर आहे पण तिथे पोटाचं होत नाही ना. बसायला होतं काय? बसायला होतं. हँडवॉश पण करून घेऊया मस्त. एकदम साफ सुथरं एकदम रॉयल ट्रीटमेंट आहे मस्त. हे बघा जेंट्स वॉशरूम इकडे. ते किती छान वाटतंय बघा. म्हणून फॅमिलीला घेऊन आलो आहे. जरा वेगळं काहीतरी वाटलं पाहिजे ना. नाही तर नेहमी आपल्या होमस्टेमध्ये बिचारे बोर होते. माझी चहा आणली का? मला एक सांगा मी चहा पितो का? नाही. मी पितो का असेल चहा? नाही. पण वेगळ्या ठिकाणाला एवढा 5 स्टारसारखं ट्रीटमेंट आहे तर चहा पण पिली पाहिजे की नाही? बरोबर आहे की नाही? पण तुम्हाला सर्वांना मला विचारलं मागवली आहे हो हो. का सांगितलं काय? सबस्क्राईब नाही छोटासा चॅनल आमचा. करा. खूप कमीच आहेत ना. सर्वांच्या मोबाईलमध्ये करा. चला त्यांनी पण डिटेल्स विचारले आणि सांगितलं. आम्ही बोललो छोटासा चॅनल आहे आमचा. 5-5.5 लाख सबस्क्रायबर आहे फक्त आमचे. भाई जरा पुढे घ्या. थँक्यू. क्वेश्चन आन्सर करा. काय क्वेश्चन केलं आहे? या हॉटेलमधून आपण कुठे जायचं? सरप्राईज. आज पूर्ण दिवसच सरप्राईज. मस्त. हे बघा पाठी किती मस्त ड्रॉइंग केली बघा त्यांनी. आणि ते पण वरती लँटर्न पण छान लावलं आहे. इच अँड एव्हरीथिंग ते हे पण छान आहे त्यांचं. मेन म्हणजे यांची सर्विंग कशी केली आहे एकदम छान. चहा आली चहा. येस. कसली आहे? आळ्याची चहा. आळ्याची आहे मसाला चहा. चहा पिणार का कोण? चहा पिणार आहे आज? नाही पिणारा चहा पित आहे बघा. मला चव बघायची ना कशी आहे ती. पिणार आहेस? वा चहाला सुगंध इकडून काय लांबपर्यंत पसरला ना भाई? आला ना तुम्हाला? खुशबू आली ना? वा ह्याला म्हणतात चहा. कोणाला पियायचे आहे? कोणाला पियायचे आहे?
त्याच्यात टेस्ट करून बघ तुला समजेल. टेस्ट करायची आहे? नाही, सुंदर, एकदम सुंदर आहे, नाही त्याचा आपण पण म्हणजे एकदम भारी आहे. आता जेवायची वेळ आहे म्हणून मी चहा टेस्ट करायला बघितली. चमच्यानी बघा, एकदम सुंदर आहे, मला तर भरपूर आवडली. आता तुम्ही चहा नाही, तुमचे तर सूप आलं आहे बघा, ते त्याने सूप मागवलं आहे ना. हां, ह्यांना द्या. हां, मशरूम्स. तुम्ही नाही पिणार आहे मशरूम सूप? 1/2 केलं. व्हेज आहे ना ते मशरूम? हां, मग म्हणून व्हेजवाल्यांना तिथे बाजूला बसवलं, आम्ही लांब बसवलं आहे. जरा ढवलून दाखव ते. गरम मसाला. काय काय दिलं? सॉसेस. रेड चिली सॉस आणि विनेगर. थँक्यू. बघा काय पाहिजे तर घ्या इकडे. आरामात गरम असेल. कसलं मागवलं? मशरूम सूप मागवलं. मशरूम सूप. मशरूम सूप. आईला तर मशरूम राईस पण आवडतो ना. मम्मीला मशरूमच आवडतो. मी त्यांना विचारलं मशरूम कसं आहे? मस्त आहे ना? मस्त एकदम दुधासारखा. दुधासारखा म्हणजे एकदम Cream क्वालिटी आहे ना, ना? क्रीमी त्याच्यात आहे. cream creamy. टाकलंय ना, क्रीम टाकलंय. हे टाका ना. काय काजल खायचं आहे? नाही, त्यांना बोलते हे टाका त्याच्यात. नको, असंच बघा कधी कधी पण असं की गरम नाही का? असं आई वडिलांना बायकोला घेऊन या बाहेर. सोया सोडा थोडा आणि रेड चिली सॉस. रेड चिली अच्छा, सॉस. रेड चिली थोडासा सॉस, टाकला. हे मिरचीचं विनेगर आणि सोया हे टाकलं ब्लॅक सॉस. मग ते सफेदचं काय केलं तुम्ही? मिक्स केलं थोडा. आता वेगळी लागते चव. छान लागते. अरे तुम्हाला इथे का मी बँड्राला बँडस्टँडला आणि ते ताजला पण न्यायला कमी नाही करणार. येणार की नाही? येशील. तिथे पण डोळे बंद करून नेणार. नाही. अय्या, आता हे काय आणलात? व्हेज मंचुरियन का? मग आम्हाला सर्वांना द्या थोडं थोडं. ह्यांना जास्त द्या आणि आम्हा तिघांना एक एकच द्या. या दोघींना जास्त द्या. ते व्हेजवाले तिथे बसवले, आम्ही लांब बसवलेत. हां, त्यांना 3-3 द्या. बस बस. मी काहीच ऑर्डर नाही दिली नाही. मॅडमला विचारलं काय काय चांगलं मिळतं ते द्या आम्हाला सर्व. तर त्यांनी सजेस्ट केलं. ह्याचं नाव परत सांगा आम्हाला. व्हेज मंचुरियन. व्हेज मंचुरियन. ओके, थँक्यू. चला मॅडम खाऊन बघा. भाई खावा. हां, काट्यात पकडा सर्वांनी ते. हां, आणि होल्ड करा. एकदम मस्त. चव एकदम छान आहे. लसूण नाही येत. परफेक्ट चव एकदम मस्त आहे ना. चव कशी वाटली? आवडलं पहिलं आयटम? व्हेज मंचुरियन मस्त आहे, मला भरपूर आवडलं. ग्रेव्ही पण एकदम छान आहे. चिकन क्रिस्पी. हां, मग आम्हा तिघांना डिवाईड करा बरोबर. चला व्हेजवाल्याने डोळे बंद करा. चिकन क्रिस्पी ना? आमच्या तिघांमध्ये द्या. भाई खाणार ना? ते आमच्या मॅडमला जास्त द्या. काय गाजर? बाई खावा. का व्हेजवाले पाहिजे का? नको? चला आता हे आम्ही मागवलं आहे. वा, क्रिस्पी एकदम बोलल्याप्रमाणे गाजल. चिकन क्रिस्पी वाटतं 5 स्टारमध्ये बसल्यासारखं कुठेतरी. म्हणजे बोललो 5 स्टारमध्ये खरं बसल्यासारखं वाटतंय. आता जेवण एकदम सुंदर. नावाप्रमाणे. नाव कसं क्रिस्पी आहे. पण मस्त आहे. मंचुरियन पण छान आहे, आम्ही पण खाल्ले ना. छान आहे. भाई आवडलं? खाल्लं? आता पण स्टार्टर काय खाल्लं? मंचुरियन स्टार्टर ना, एकदम छान मस्त. मेन कोर्स मागूया. हा ना मॅडम? पाणी लागेल. ठेवा एक ठेवा, लागलं तर घेऊ.
जेवण एकदम मस्त, क्वालिटी आहे. दरवेळी प्लेट बदलली जाणार. स्टार्टर नंतर होतं. काही झोप आली की काय सूप पिऊन. खूप छान होतं ना. मंचुरियन पण छान आहे, ग्रेव्ही बिव्ही पण छान आहे. आमचं ते स्टार्टर क्रिस्पी, नावाप्रमाणे क्रिस्पी, एक नंबर. आम्ही आत्तापर्यंत जेवढं मागवलं आहे ना सर्व रिकमेंडेड आहे. एकदम मस्त आणि एकदम आहे. रेट सांगत नाही मी, तुम्ही स्वतःहून बघा काय आहे ते रेट. बरोबर ना. हे काय काय आता हे काय व्हेज तवा, व्हेज तवा, लच्छा पराठा, प्लेन रोटी. हां तर सर्वांना जास्त जे ऑइली कमी आहे ना त्या दोघींना द्या. हां हे व्हेज तव्यावरतीच घेऊन आले ते, मिनी तवा आहे तो. येस, आणि सर्वांनी इक्वली डिवाईड करा. त्यांची सर्विंग बघते, टोमॅटोचं त्यांनी आउटसाईड ठेवलं आहे. ज्याच्यात तेल कमी आहे ना मॅडम ते दोघींना द्या. हां रोटी त्यांना द्या, रोटी द्या त्यांना. आमच्या सर्विंगला किती 1 2 3 4, अरे वा, प्रत्येकाला एक सर्विंग दिली वाटतं. आम्ही बोला मला विसरलात की काय. तुला कसा विसरला. हां हे ह्यांना द्या, ह्यांना द्या, आणि माझ्यात 3 आहेत ना ते 2 आहेत का, मग या दोघांमध्ये ठेवा. हां मग माझ्यात आणि ह्याच्यात ठेवा. आज एवढा खायचं इथून उठायचंच नाही तुम्ही लोकांनी. चला कशी वाटली भाजी. सुपर. मम्मी तुला, तू काय घेतलं, रोटी घेतलीस ना. हां आणि आमच्याकडे लच्छा पराठा आहे. हे बघ हे अशीच. कसे काजल खाऊन बघ. आवडलं. काय मस्त मस्त आहे. हां मला भरपूर जेवण आवडलं, मला सर्विस आवडली, सर्व आवडलं. जेवणाच्या अगोदर देतात ना, मी जेवणावरच देतो. ही त्यांना मी 500 टिप देतो. थँक्यू. जेवण भरपूर सुंदर आहे तुमचं. हां वा, ह्याला म्हणतात पराठा लच्छा. टोमॅटो पण आहे त्याच्यात. छान आहे. आतापर्यंत खाल्लेलं सर्व जेवण मी रिकमेंड करतो, बरोबर ना. येऊन तुम्ही खाऊ शकता, एकदम मस्त आहे. भाई आवडलं तुम्हाला. तुला काय झालं मग, झाली की नाही पार्टी तुमची वेगळी एक. आपण पण खुश आणि आपल्या आजूबाजूला पण खुश राहिलं पाहिजे. नेक्स्ट टाईम जेव्हा तू येशील किंवा काजल येईल तर माणसं धावून आली पाहिजे इकडे, बरोबर आहे की नाही. मस्त एकदम. तुम्ही हा खाऊन बघ, हा खाऊन बघ. हे दे मम्मीला. मस्त आहे ते, क्रिस्पी बघ इथे, छान आहे बघ. काही तो घेऊन बघा. हां घेऊन बघा. कुरकुरीत आहे का बघा. ते मागू का चिकनचं खायला. नको ना. रोटी वगैरे अजून लागेल सर रिपीटला. पाहिजे का तुम्हाला काय. नाही बस डबले वाट. आम्हाला माहितीच नाही आणि ते आणलं ते. आम्ही पहिला घावण्यासाठी खाऊन आलो. आम्हाला सांगितलं नाही त्याने, अचानक आणलं. नाही. येस हे आमचं बघा, आम्ही इथे ऑर्डर दिली होती पण आम्हाला जास्त झालं म्हणून आम्ही पार्सल घेतलं आहे. टिक्का मसाला ना, चिकन ना. मस्त आहे ना. फोटो काढायचं मस्त चष्मा मिसळ घालून. ठीक आहे सर. व्हेज मंचुरियन फ्राय, चिकन क्रिस्पी, व्हेज तवा, चिकन टिक्का रोटी. कार्ड पेमेंट. हां काढूया ना.
आता आम्हाला उठायला होत नाही, आम्ही भरपूर खाल्लंय ना. हां आता एक आमचा फॅमिलीचा गाडा. ये सर्व ये. आई मम्मीच्या बाजूला उभे राहा. काजल उभी राहा. हां भाई तुम्ही त्या एंडला, मी या एंडला. कशी उभे राहिलं? जाऊ दे चला. काढलं चला. झुंबर पडा अंगावर. बघितलं सर्व बघितलं. चला या. माझं ते हे सनग्लासेस. चला थँक्यू. बाय बाय. सर्विस छान होती तुमची, जेवण छान होतं. चला बाय. काय बोलताय? एकदम मस्त. जेवायच्या अगोदर टिप बाहेर पडले म्हणजे समजायचं की जेवण छान आहे. एकदम मस्त होतं. चला मॅडम थँक्यू. वा चला जाऊया. मस्त आहे ना. काजल समोर लेंगा आहे, लेंगा डिपार्टमेंट. हां लिफ्ट बघ, लिफ्ट. ही लिफ्ट बघितली का? लिफ्ट मस्त ना. हे झुल्यावर बसतं काय? चला आता जरा जेवण. आम्ही पार्सलसुद्धा घेतलं आहे. काय घेतलं भाई? चिकन टिक्का. इथं कॅफेसुद्धा आहे. काय राहिला काय? अरे वा आमचे फोटो सेशन. पायऱ्या बघ किती मोठ्या आहेत वरतून. बघा हिरोची एंट्री झालेली आहे. आणि बाकी सगळं हिरोईन कुठे? चला. काय लिहिलं? पुश अँड होल्ड. चला आता बाहेर या. अरे तिथे ना ते जेवण बनवायचं आहे. चला आपल्याला घेतील बनवायला. वाव इकडे स्विमिंग पूल सुद्धा आहे, मोठा आहे एकदम. येत आहे का कोण इकडे बघायला? काजल स्विमिंग पूल इज अंडर मेंटेनन्स लिहिलेलं आहे, पण एकदम सुंदर वाटतंय ना. मस्त तिथे मोठं आहे बघ. छोटं मोठं सर्व आहे तिथे. छोटं पण आहे, मोठं पण आहे. आणि तिथे ते हे पण लावले त्याने. ते उघडणार ना छत्री, मोठी उघडते व मोठी छत्री. मस्त आहे ना. मी जेवायचं आणि पाण्यात उडी मारायचे. चला जरा मला रिव्ह्यू द्या, जसं तुम्हाला चांगलं वाटलं इकडे. आवडलं? अजून सरप्राईज संपलेलं नाही. हा सरप्राईज दिवस आहे तुमचा. हां सकाळी निघालो किती वाजता? 12ला. आता वाजले किती? 2:30 वाजले असतील. जलन झालं. आता आपण परत दुसरीकडे कुठेतरी फिरायला जाऊया. भाई चला बसा. आज फिरायचा. तुमची मजा. आज तुमच्याबरोबर मी पण मजा मारणार. चला असं बघा, हे रत्नागिरीमध्ये आपलं सावंत पॅलेस आहे. एकदम छान आहे, मस्त आहे. कॉस्ट विचारायचं नाही, एन्जॉय करायला आलं तर कॉस्ट बघायची नाही इकडे तिकडे. ह्यांना पण सांगत नाही, नाही तर हे लोक पण टेन्शन घेत बसतील. बायका कसे विचार करतातच. मी जर टिप तिथे 500 रुपये दिली आहे तर मग बिल किती झालं असेल तुम्ही विचार करा. मग चला भरपूर छान आहे, एकदम मस्त. आता आम्ही चाललो दुसरीकडे फिरायला. कुठे? आता दुसरीकडे. मी डोळे बंद नाही करणार. आता ना डोळे बंद करतो. यांना डोळे बंद करून मी इथे आणलेलं. आणि मी लेफ्ट टर्न राईट टर्न. मला डाऊट गेला. मी बोलली पण सावंत पॅलेस मला आहे का तुने? नाही तुला तिकडूनच सांगितलं असतं तर तुला लगेच ओळखलं असतं. डोळे उघडले असते. सावंत.
सावंत पॅलेस थोडा बनवायला किती वर्ष लागणार कधीपासून काम चालू हं. ते आतमध्ये ते इंटिरियरच किती भारी बापरे लय मस्त सावंत पॅलेस आपल्या राईट साईडला दिसतं तुम्हाला. मी नेहमी तुम्हाला सांगत राहायचो ना की रत्नागिरीचा ताजमहल, रत्नागिरीचा ताजमहल. तर आज आपण ताजमहल बघितलाच. नाव दिलं बघ Finally पेक्षा बघितलं. कमी नाही आहे नाव बघ. आता राईट साईडून तुम्हाला मी परत दाखवतो. हा. आपल्या दिसेल बघा इकडून राईट. डोळे बंद करायला नको ना आता डोळे नाही बंद करायचे तुम्हाला. बघा आता हे आपल्या राईट साईडला आहे जिथे आपण खायला गेलो होतो आता जेवायला. आणि मस्त आहे ना. चला आता आपण जाणार आहे दुसऱ्या ठिकाणी. कोणतं ठिकाण आहे ते तुम्हाला पण नाही माहिती आणि मला पण नाही